नमस्कार, चैतालीस फूडोलॉजी मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। रामनवमी निमित्त आज आपण सुंठवडा कसा बनवायचा ते बघत आहोत। त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते पाहूया। इथे मी 1 चमचा बडीशेप घेतली आहे, 8 ते 9 हिरवी वेलची, 1 चमचा धनेपूड, आवडीनुसार मनुके, अर्धी वाटी सुंठ पावडर, अर्धी वाटी साखर, 2 चमचे खडी साखर, 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा कीस। सर्वात प्रथम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सुंठ पावडर घालायची आहे। त्यानंतर साखर, खडी साखर, बडीशेप, वेलची आणि सुकं खोबरं हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे। सुंठवडा आपला तयार झालेला आहे। छानपैकी असा मिक्सरमध्ये मी वाटून घेतलाय। तुम्ही सुंठ पावडर ऐवजी अख्खं जे सुंठ घेतलं तेही मिक्सरला वाटून थोडंसं चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे, तेव्हा आपल्याला अशी सुंठ पावडर आपल्याला मिळते फाईन अगदी। तशी पण तुम्ही सुंठ पावडर घरगुती करू शकता। माझ्याकडे ऑलरेडीच करून ठेवली होती, त्याचाच इथे मी वापर केलेला आहे। मस्त असा सुगंध सुटलेला आहे सुंठवड्याचा, खूपच सुंदर असा, छान चवीला पण छान होतोच। शिवाय रामनवमीला प्रसाद म्हणून सुंठवडा बनवलाच जातो, तसंच आपल्या आरोग्यासाठी सुंठवडा हा खूपच फायदेशीर आहे। यामध्ये आता आपण 1 चमचा धने पावडर घालूया, आवडीनुसार मनुके, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। पूर्वी सुंठवडा बनवताना त्यामध्ये सुका मेव्यांचा वापर केला जात नव्हता, पण हल्ली आवडीनुसार यामध्ये सुका मेवा पण घातला जातो। तुम्ही यामध्ये काजू बदाम याचाही वापर करू शकता। मी यामध्ये फक्त असे मनुके घातलेत आवडीनुसार। हा सुंठवडा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो। या ऋतूमध्ये उन्हाळ्यामध्ये जी शरीरामधली जी उष्णता वाढलेली असते त्यासाठी, शिवाय पित्ताचं प्रमाण वाढलं असेल शरीरामध्ये ते कमी करण्यासाठी पण हा सुंठवडा तेवढाच उपयोगी आहे, गुणकारी आहे। त्यामुळे तुम्हीही नक्की एकदा हा सुंठवडा या ऋतूमध्ये उन्हाळ्यामध्ये करून बघा आणि सर्वांनी हा सुंठवड्याचा स्वाद घ्या। प्रसाद म्हणूनही आणि आरोग्यासाठी चांगला म्हणून पण, आणि अगदी पटकन झटपट आणि घरी जे साहित्य आपले अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये हा सुंठवडा तयार होतो। मी छानपैकी असा मिक्स करून घेतलेला आहे। यामध्ये आता मी थोडीशी वरून साखर घालणार आहे। मला आवडते म्हणून मी अशी वरून अशी 2 चमचे यामध्ये साखर घालते। नाही घातली तरी काही हरकत नाही, पण सुंठवडा खाताना जेव्हा ही साखर अशी दाताखाली येते तेव्हा सुंठवड्याची मजा, त्याची चव आणखीन छान लागते। त्यामुळे मी यामध्ये साखर घातली आहे। हा सुंठवडा अगदी 1 ते 2 महिने व्यवस्थित असा टिकतो। 1 चमचा जरी तुम्ही रोज खाल्ला तर तुमचं पित्ताचं प्रमाण शरीरातलं कमी होण्यास सुंठवडा मदत करतो। सुंठवड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चैतालीस फूडोलॉजी चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपी सोबत। तोपर्यंत तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद।